आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे। आज 3 मार्च 12वी सायन्सचा गणिताचा पेपर आहे, परंतु पेपर सुरू होण्यापूर्वीच म्हणजे 11 वाजेला पेपर सुरू होतो आणि 10:30 वाजेपासूनच हा गणिताचा पेपर बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा तालुक्यातील एका सेंटरवरून तो लीक झालाय। तो लीकही असा झालाय सोशल मीडियावर, 10:30 वाजताच जर विद्यार्थ्यांच्या हाती हा पेपर जर बाहेर जातोय तर हे धक्कादायक आहे। आता हा गणिताचा पेपर आहे, बघा तुम्ही जो आपल्याकडे पोहोचलाय Zee24 प्रेक्षक यांच्यासाठी हा जो पेपर आहे बघा, आपण कन्फर्मेशन करूया। आपण एका सेंटरवर आलोय ज्या ठिकाणी 12वीचे पेपर सुरू आहेत, त्या सरांकडून कन्फर्मेशन करून घेऊ। सर, पेपर एकदा थोडं कन्फर्म करता का की हाच पेपर आहे म्हणून? तुमच्याकडे असेल ना हार्ड कॉपी? मी सेंटर कंडक्टर, या ठिकाणी Zee प्रतिनिधी माझ्याकडे आले असता साधारणपणे 11:30 दरम्यान ते आलेत, तर त्यांनी व्हॉट्सअपला एक पेपर दाखवला आणि तो मी माझ्या सेंटरवर जे उरलेले पेपर आहेत तर त्याच्यासोबत कन्फर्म केला असता असं दिसून आलं की जवळपास हे जे पेजेस आहेत 2-3, तर हे पेजेस आणि 7 नंबर 6 आणि 7 नंबरचं पेज कॅमेरात दाखवा म्हणजे जेणेकरून ती कन्फर्म होईल। हा दाखवा मोबाईल माझ्याकडे, बघा हे 6 नंबरचं जे पेज आहे हे आहे आणि मोबाईलमध्ये पण बघा हे सेम पेपर या ठिकाणी लीक झाले म्हणजे फुटलाय पेपर अक्षरशः। शिक्षण विभागाचा हा भोंगळ कारभार आपल्या लक्षात येतो। आता 7 नंबरचं पेज बघूया आपण। 7 नंबरचं पेज या मोबाईलमध्ये अगोदर आदेश दाखव आणि त्यानंतर सेम पेपर हा इथे आपल्याला दिसतोय। तर Zee24 तुम्ही ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतायत की पेपर फुटलाय 12वीचा, बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातून हा पेपर फुटलेला आहे। सन कन्फर्म झाले की हा अगदी अगदी कन्फर्म आहे की 6 आणि 7 नंबरचं पेज जे आहे तेच मोबाईलमध्ये जे काही दिसतंय आपल्याला त्याप्रमाणेच आहे। धक्कादायक, अतिशय धक्कादायक ही अशा प्रकारची ही गोष्ट आहे। खरं तर शिक्षण विभागाने याकडे असं वाटतं की गंभीरपणे याकडे ठिकाणी पाहावं जेणेकरून विद्यार्थ्यांचं चांगल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये। बरोबर आहे सर म्हणतात ते खरं आहे की चांगल्या विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये नुकसान होऊ नये। अशा पेपर फुटीच्या घटना जुन्या नाहीत, नव्या नाहीत, या जुन्याच घटना आहेत आणि अशा पद्धतीनं जर पेपर फुटत असतील तर सर्वसामान्य जे विद्यार्थी खरोखर होतकुरू आहेत आणि अभ्यास करतात, जी किरण मेहनत घेतात आणि त्यांचं जर नुकसान होत असेल तर शिक्षण विभागानं याकडं गंभीरतेनं बघण्याची गरज आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट आदेश कांडेलकरसह मी मयूर निकम, झी मीडिया, बुलढाणा। लाल मातीतली कुस्ती म्हणजे Zee24।